सगळ्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन. एक युवा तरुणांनी रोपवाटिका निर्माण केलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्याची आकडेवारी 150 पर्यंत आहे. आणि माझा मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की त्यांचं तुम्ही अनुदान दिलं आहे का? दिलं नसेल तर ते का दिलं नाही? अनेक रोपवाटिकांचे युवा शेतकरी मालक आम्हाला भेटतात की आमचं 5 लाख येणं आहे, 10 लाख येणं आहे, 20 लाख येणं आहे. ही गोष्ट खरी आहे का? आणि त्यांचं कधीपर्यंत आपण पैसे देणार आहात? नंबर 2 भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत जी फळ लागवड चालू आहे, डाळिंब असेल, मी दुष्काळी पट्ट्यातला कार्यकर्ता आहे, तिथं डाळिंबाची लागण मोठ्या प्रमाणात आहे, चिंच आहे, आंबा आहे, नवीन नवीन शेतकरी आता कागदी लिंबू लावत आहेत, वेगवेगळे सीताफळं लावत आहेत. आणि त्याला आपण जी तरतूद धरली होती, आपण आपल्या उत्तरात सांगितलं की 111 कोटी रुपयाची तरतूद आपण धरली होती, पैकी 42 कोटी रुपये खर्च केले, वरचे पैसे का खर्च झाले नाहीत याचंही उत्तर मंत्री महोदय सभागृहाला देतील का? औचित्याचा मुद्दा सभापती महोदय, सॉरी. राज्यातील विनानुदानित शाळातील शिक्षकांना अनुदान देण्याच्या बाबतीमध्ये जे 29 जानेवारी 2021 पासून उपोषण चालू आहे, आंदोलन चालू आहे, त्याच्या बाबतीमधला हा माझा औचित्याचा मुद्दा आहे. त्या बाबतीमध्ये ज्या शाळांना अनुदान मिळालेलं नाही, कनिष्ठ महाविद्यालय आणि अनुदानित विनानुदानित शाळा यांना 20% अनुदान 2020 अर्थसंकल्पात मंजूर करण्यात आलेले आहे. मात्र हा निधी वितरित न झाल्याने राज्यातील विनानुदानित शिक्षकांची शिक्षक समन्वय संघाच्या वतीने दिनांक 29 जानेवारी 2021 पासून मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेले आंदोलन, महिला आंदोलकांनी मुंडन करून व्यक्त केलेली नाराजी, इतकेच नव्हे तर मंत्रालयाबाहेर आत्मदहनाचा दिलेला गंभीर इशारा व याबाबत शासनाचे होत असलेले दुर्लक्ष व दिरंगाई, शासनाने मंजुरी दिलेल्या अनुदानाच्या संदर्भात विना विलंब अंमलबजावणी करण्याची आवश्यकता, याकरिता मी औचित्याचा मुद्दा सभागृहात उपस्थित करीत आहे. शासनाने नोंद घेऊन उत्तर द्यावे. सदाशिव कोट.